आणि जर तुम्ही सुद्धा तुमच्या मनात दुखावलेला असाल आणि भायल्यान तुम्ही स्ट्रॉंग दाखयतात वा तुम्ही हसत असतात जाल्यार तुम्ही एकटे ना अशी खूप माणसां असतात. वा मस्त गोड या चॅनलाचेर तुमचं स्वागत असा. कशात तुम्ही बरे आहात मग? तर आजकाल तुम्ही नोटीस केल्यात की जे लोक असतात जी माणसं असतात ते भायल्यान खूप खुश असतात खूप खुश दाखवतात हसत असतात पण मनातल्यान भितरल्यान ते खूप थकलेले असतात. थोड्या लोकांच्या तोंडार स्माइल असता पण त्यांच्या मनात खूप काय काय चलत असता. आणि केव्हा केव्हा असं असतं की जो जितको जास्त हसता जो जितको जास्त स्वतः खुश दाखवता तोच सगळ्यात जास्त भितरल्यान दुःखी असता. तोच मनात आपल्या त्रास सहन करीत असता. आणि आईच्या जगान जे ऑनलाईन लोक खूप खुश दिसतात स्टेटस घालतात बरे बरे आपण हे गेलाय आपण थंय गेलाय खुश दाखवतात स्वतः पण जर खरा त्यांची लाईफ असतात खरी लाईफातले जे सिच्युएशन असतात ते डिफरंट असतात. स्टेटसवर जे फोटो असतात त्या फोटोवर स्माइल दिसता पण टेन्शन भय आणि लोनलीनेस हे दिसना ना. खूप लोकांक आपल्या घरातल्यांची काळजी घराची काळजी पैशाची चिंता फ्युचराची चिंता ही खूप लोकांक असता पण तरी सुद्धा ते हसत खेळत जगतात हसत रावतात. कारण सगळ्यांकच आपली जी फिलिंग्स आहा ती सांगपाक जमना ना सांगपाक ऑप्शन नसता त्यांका. आणि केव्हा केव्हा असं असतं की तुमच्या आसपास जे लोक असतात ते स्वतःक स्ट्रॉंग दाखवतात पण स्ट्रॉंग दाखवपाचं नाटक करतात. तो कोण असू शकता तुमचो फ्रेंड तुमचे भाव बहिण तुमचे पेरेंट्स कोण असू शकता. तुम्ही बारीक लक्ष दिशात जाल्यार तुमका कळटा की जो आमच्या फुड्यान जो मनीस असा तो खूप गजालीसून गेल्लो आसा. तो खूप काय सहन करता आणि करून तो हयसर पावलेलो आसा. सो त्याच्या खातीर तुम्ही काय करू शकता समजून घेऊ शकता तेका. इतक्यात खूप असता. सो अशा सिच्युएशनान तुम्ही काय करू शकता तुम्ही कोणाकय पयली जज करच्या पयली हे समजून घेवंक जाय की तो मनीस खंय ना खंय तरी भितरल्या भितर तो आपल्या भितर लढत आसा आपल्या भितर तो फायट करता. सो हे तुम्ही समजून घेवपाक जाय जज करच्या पयली. आणि ऍक्च्युली सगळेच माणसं सगळे प्रत्येक जण खंय ना खंय तरी लढत असता आपल्या भितर आमकां तर दिसना ना पण प्रत्येक जणाची एक वेगवेगळी लढाई चालू असता स्वतःच्या मना भितर तुमची आमची पेरेंट्साची फ्रेंड्साची सगळ्यांची. पण तो आमकां डायरेक्ट दिसना ना म्हणून जज करच्या पयली थोडं समजून घेवपाक जाय. मिसअंडरस्टँडिंग जाता बट तुम्ही ट्राय करपाक जाय की समजून घेवपाचो कित्याक जालें कोणाची ऍक्च्युली चुकी आसा ऑर तो जो मनीस आहा जाच्या वांगडा मिसअंडरस्टँडिंग जाली तो खंयच्या सिच्युएशनान असलो तेणी कसो रिएक्ट केलो तुम्ही कसो रिएक्ट केलात हे सगळे गजाली तुम्ही समजून घेवं शकता. ह्या गोष्टीन जाताला काय तर जे एक खराब टाइम असतो म्हणजे जर तितून एक झगडी जाऊ शकता ऑर ब्रेक जाऊ शकता काहीतरी तर जावचो ना तो वाटावतलो म्हणजे स्ट्रॉंग जाताला जेव्हा तुम्ही समजून घेतात म्हणजे रिलेशन एक स्ट्रॉंग जाऊ शकता. आणि जो मनीस आसा जो टेन्शनान आसा ते काय मातसो कळटलं की हा बाबा समजून घेता. आणि जर तुम्ही सुद्धा तुमच्या मनात दुखावलेले असतात आणि भायल्यान तुम्ही स्ट्रॉंग दाखवतात वा तुम्ही हसत असतात जाल्यार तुम्ही एकटे ना अशी खूप माणसं असतात. सो हेचे सोल्युशन काय तुमच्या लाईफस्टाईला प्रमाणे तुम्ही सोल्युशन करू शकता. मी तुमका एक सोल्युशन देऊ शकते की तुम्ही थोडे क्रिएटिव्ह चिंतात काहीतरी आपलं एक छंद जोपासा तुमका त्रास असत जे तुमका सहन करपाक जातात आणि जे केव्हा जायनात तुम्ही काय करू शकता तुमचा माइंड जो आसा तो मातसो डायवर्ट करू शकता. तुमची हॉबी तुम्ही फॉलो करू शकता तुमचं पॅशन तुम्ही थोड्या वक्ता खातीर फॉलो करू शकता. तितून जाताला काय मातसो तुमका त्या टेन्शनापासून त्या भयापासून त्या चिंतेपासून तुमका ब्रेक मेळटलो राईट. बरोबर न्हू. कमेंट करून सांगा की हे जो सोल्युशन असला आणि जे मी बोललोय त्या खरा असा का मी चुकीचा बोलतोय. तुम्ही कमेंट करून सांगा आणि तुम्ही कमेंट करून टिप्स देऊ शकता. ओके लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करून नंतर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. वाह! मस्त गोड